नमस्कार. आरवी किचन चॅनलमध्ये मी आरवी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण दडपे पोहे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. दडपे पोहे बनवण्यासाठी येथे मी साधारण पाव किलो जाडे पोहे घेतले आहेत. बारीक पोह्यांपेक्षा जाड पोह्यांचे दडपे पोहे खूप छान होतात. त्यामुळे दडपे पोहे बनवण्यासाठी शक्यतो जाडे पोहे वापरावेत. आता या पोह्यांमध्ये थोडं पाणी घालून पोहे भिजवून घ्यायचे आहेत. पोह्यांमध्ये जास्त पाणी घालायचं नाही आहे, फक्त पोहे ओले होतील इतपत पाणी यामध्ये घालायचं आहे. आता एका बाउलमध्ये बारीक कापलेला अर्धा कांदा घेऊया. बारीक कापलेला टोमॅटो घेऊया. त्यानंतर बारीक कापलेली कोथिंबीर घालूया. आता हे सर्व हाताने चुरडून मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून कांद्याच्या सर्व पाकळ्या अलग होतील. आता यामध्ये बारीक कापलेली मिरची घालूया. आता यामध्ये भिजवून घेतलेले पोहे घालूया. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. आणि यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालूया. आता यामध्ये शेंगदाणे भाजून घालायचे आहेत. त्यासाठी येथे मी पॅनमध्ये छोटे 2 चमचे तेल गरम करून घेतले आहे. या तेलामध्ये साधारण पाव वाटी शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाण्यांना थोडासा लाल रंग येईपर्यंत शेंगदाणे भाजून घेऊया. तर येथे आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता हे मी एका वाटीमध्ये काढून घेते. येथे मी शेंगदाणे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आता याच तेलामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालून ही फोडणी आपल्याला वरून पोह्यांमध्ये घालायची आहे. तर इथे आपली फोडणी बनवून तयार आहे. आता या पोह्यांमध्ये भाजून घेतलेले शेंगदाणे घालूया. आता या पोह्यांवर आपण जी फोडणी बनवून घेतली आहे ती घालूया. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. यामध्ये तुमच्या आवडीनुसार किसलेलं ओलं खोबरं देखील घालू शकता. आता यामध्ये वरून बारीक शेव घालूया. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. तर येथे आपले झटपट असे दडपे पोहे बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही अशा प्रकारे दडपे पोहे नक्की ट्राय करून पहा. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व बाजूचं बेल बटन दाबा, म्हणजेच तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन भेटेल. धन्यवाद.